नमस्कार, मी मयुरी. भन्नाट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर मग आज आपण बनवूया चटपटीत अशी भेळ. चटपटीत अशी भेळ बनवण्यासाठी लागणारं साहित्य: धनिया पावडर, लाल तिखट, बारीक शेव, चिंचगुळाची चटणी, फरसाण, तेल, मुरमुरे, बारीक चिरलेला सांबार, बारीक चिरलेलं टमाटर, बारीक चिरलेला कांदा, आपलं रेग्युलर मीठ आणि काळं मीठ. तर सर्वप्रथम मी एका पातेल्यामध्ये मुरमुरे घेतलेले आहे. त्यामध्ये आपण सर्वप्रथम तेल घालूया. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं त्यामध्ये लाल तिखट, तुम्हाला हवं तसं तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला तिखट भेळ पाहिजे असेल तर तुम्ही थोडं तिखट जास्तही टाकलं तरी चालेल. त्यानंतर अर्धा चम्मच धन्याची पूड. आता आपण याला थोडंसं मिक्स करून घेऊया. चला तर मग हे मिश्रण आता मिक्स करून तयार झालेलं आहे. आता आपण सर्वात आधी यामध्ये कांदा घालूया. कांदा घातल्यानंतर यामध्ये आपण टमाटर घालून घेऊया. त्यानंतर लगेचच सांबारही घालून घेऊया आणि याला छान पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण चिंचगुळाचं पाणी घालूया. तुम्हाला जर खूप आंबट आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता आणि नसेल आवडत तर थोडं कमीही घालू शकता. अशा प्रकारे हे चिंचगुळाचं पाणी आपण घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरतं व्हाईट कलरचं मीठ म्हणजे रेग्युलर मीठ घालून घेऊया आणि काळं मीठही आपण थोडंसं यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण फरसाण घालूया आणि फरसाण घातल्यानंतर थोडीशी बारीक शेव सुद्धा घालून घेऊया. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. लाल तिखटाच्याऐवजी हिरवी मिरची पण छान लागते. तर मग आपली ही चमचमीत भेळ तयार झालेली आहे. आपण आता याला सर्व करून घेऊया. डिशमध्ये काढल्यानंतर त्यावर आपण थोडंसं चिंचगुळाचं पाणी घालूया. सांबार घालून घेऊया थोडासा. आवडीप्रमाणे टमाटर सुद्धा घालून घेऊया. आता ही आपली भेळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. चला तर मग आपण आता भेळ खाऊया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.